मला असं वाटलं होतं की पुण्याचीच लोक खूप बोलतात, इथं आल्यानंतर कळालं की इथं मराठवाड्यात तर बोलणारे भरपूर आहेत. कारण पुणे ही विद्येची नगरी असं म्हटलं जातं ना. म्हणून या संतांच्या भूमीमध्ये मी वीर माहेश्वर जंगम संस्था पुणे ह्या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष महेशजी कुगावकर यांना विनंती करतो की मोजक्या शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करतात करायचं आहे. कारण पुणेरी लोक वेळ पाळतात याचा आदर्श आपण दाखवून द्यायचा आहे. धन्यवाद. व्यासपीठावरील गुरुवर्य यांना मी वंदन करतो, तसंच जे व्यासपीठ मान्यवर आहेत आणि उपस्थित सर्व पौरोहित्य मंडळ. खरं तर आज आपण या खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एक 3 दिवस शिबिर घेतो आहे, याचं सगळं श्रेय मी पटवेकरांना देतो. कारण त्यांच्या त्या वास्तूमध्ये आपण एक खूप मोठा इव्हेंट इथे घेतो आहे आणि मला इथे येण्याचा योग मिळाला हेच मी माझं भाग्य समजतो. लॉकडाऊनच्या काळामध्ये मी पटवेकरांशी आमचं बोलणं व्हायचं तर ते म्हणाले मी शांतपणे की शेतामध्ये आता आहे, विहिरीमध्ये पोहतोय, घोड्यावरनं फिरतोय, असा आनंद उपभोगतोय म्हणले मी, तर तुम्ही पण एकदा या. तर तो या निमित्ताने आज तो योग आला आणि खूप छान वाटलं. तर मी सर्व जास्त काही बोलत नाही आता, फक्त पौरोहित्य मित्रांना माझ्या मी एवढंच सांगतो की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आज जगामध्ये सर्वजण डॉक्टर इंजिनियर्स वगैरे होतात, खूप मोठे मोठे हुद्द्यावर पोहोचतात, पण प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे. त्यामुळे शिक्षण डॉक्टर इंजिनियर झाला तरी पण स्पर्धेमध्ये जर आपण टिकून नाही राहिले गेलो तर आपण मागे पडतो. तसंच तुम्ही आज पौरोहित्य क्षेत्रामध्ये पण आपापणले आज मी बघतोय लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व पौरोहित्य इथे शिकण्यासाठी पण आले आहेत, तर शिक्षण हे अखंड चालत असतं. तर ज्येष्ठांना माझी याची विनंती आहे की तुमचे जे काही लहान विद्यार्थी ते आहेत त्यांना सर्वांनी तुम्ही आत्ता तुमच्या ज्या विद्या आहेत ते त्यांना शिकवाव्यात आणि त्यांना तुम्ही खूप मोठं करावं. आणि या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी आजचा दिवस निघून गेला तर उद्याचा दिवस तुम्हाला मिळणार नाही. कारण आमच्या काळामध्ये किंवा आमच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चुका जरी झाल्या, अगदी 1 वर्ष झालं 2 वर्ष झालं 3 वर्ष झालं पुन्हा संधी मिळायची आम्हाला, पण तुमच्या युगामध्ये तशी संधी मिळणार नाही आहे. तर तुम्ही सर्वांनी खूप चांगलं शिकून घ्या आणि शिकण्यात न किंवा पौरोहित्य क्षेत्रामध्ये पण आपण करिअर करू शकतो हे खूप म्हणजे लोकांना दाखवून द्या. त्याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपण आता बघतो आपल्या सोनाचे हिरेमेट आहेत, यांना नुकतीच तामिळनाडू युनिव्हर्सिटीतून डॉक्टरेट पदवी मिळाली. तर ही पदवी मिळाणं म्हणजे खूप भाग्याचं असतं. म्हणजे पौरोहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा खूप काही करिअर तुम्ही करू शकता. तर मी याबद्दल आता एवढं सांगतो. आणि दुसरी गोष्ट, हे जे आज वास्तू शांती व संपूर्ण हवन विधान जे पुस्तक प्रकाशन झालं आहे, या पुस्तक प्रकाशनाचं जे अर्चक मंडळ आणि वीर माहेश्वर मंडळ वैदिक मंडळ यांनी जे उपक्रम सुरू केले आहेत पुस्तकं मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेण्याचे, तर मी त्यांना अशी विनंती करतो. खरं तर मी संघटनेचा सचिव आहे तरी पण मी मला यातलं वैदिक मतलब माहीत नाही आहे, म्हणून मी जास्त सांगतो की अशी सर्व जास्तीत जास्त पुस्तकं प्रकाशन करावीत आणि आपण ती सर्वांनी त्याचं अनुमोदन करून एक तांत्रिक शास्त्रीयदृष्ट्या चांगला अभ्यास करून, जसं की मगाशी सांगितलं गेलं की ब्राह्मण मंडळी अशी करते की खूप चांगलं शिकवतात, आपण काय झालो की आपण हुशार आहोत, फक्त आपण मांडण्यामध्ये आणि पेपर वर्क करण्यामध्ये आपण कमी पडलो. तर इथून पुढं आपण जास्तीत जास्त तुम्ही जे काही समजा बोलत असाल, उच्चार करत असाल, जर तुम्हाला लिहिता येत नसेल तर मोबाईलवर फॅसिलिटी आलेली आहे, तुम्ही ते रेकॉर्ड करा, तुम्ही तुमच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करा, तुमच्या आवाजामध्ये तुम्ही बघा आणि त्यातून तुम्ही त्यातल्या चुका सुधारून लोकांपर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करा. आणि शिक्षण हे अखंड चालू राहू द्या. शिक्षणाशिवाय आणि करिअरशिवाय काही पर्याय नाही. पौरोहित्य हे खूप चांगलं आणि आपल्या समाजासाठी खूप मोठी देणगी आहे आणि खूप शास्त्रशुद्ध आचरण आहे. आणि आज गुरुवारीने पण आपल्या उपस्थितीत सर्व मार्गदर्शन करतीलच. मी जास्त सांगणं काही योग्य नाही, फक्त मी त्यातल्या तांत्रिक बाबी तुम्हाला सांगितल्या, वैद्यक किंवा ज्यातल्या ज्या या त्या गोष्टी गुरुवारी सांगतीलच एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.